नमस्कार, मी दीपक पळसुले. 7/12च्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शेती आणि युक्तीचं प्रतीक असलेल्या देवीच्या जागराचा हा नवरात्रोत्सव. शेती क्षेत्रातल्या अशाच नवदुर्गांच्या कथा आपण रोज पाहतोय. आजची दुर्गा विठुरायाच्या पंढरपूर मधली आहे. सुनीता कांबळे ही दुर्गा 8वी पास असून पशुवैद्याचं कार्य करते. या कार्याबद्दल नीती आयोगाकडून महिला सबलीकरणाचा पुरस्कार सुद्धा त्यांना मिळालाय. पाहुयात या नवदुर्गेची ही यशोगाथा. पंढरपूरच्या महूद या गावात राहणाऱ्या या सुनीता कांबळे, माफ करा, डॉक्टर सुनीता कांबळे, मात्र यांच्याकडे कुठलीही पदवी नाही. सुनीता यांचं शिक्षण फक्त 8वी पर्यंत झालंय. गावकऱ्यांनी त्यांना ही पदवी बहाल केली आहे. याचं कारण म्हणजे या दुर्गेनं शेळींच्या कृत्रिम रेतनाचा प्रयोग यशस्वी करून दाखवला. शेळींमध्ये कृत्रिम रेतन करता येतं यावर आधी कोणाचा विश्वास बसला नाही, पण त्यांनी केलेल्या यशस्वी प्रयोगानंतर देशानंही त्यांची दखल घेतली. त्यांच्या कार्याबद्दल केंद्र सरकारनं नुकताच त्यांना नीती आयोगाचा महिला सबलीकरण पुरस्कार दिला. हा शेळीसखी हा प्रोजेक्ट 2013 मध्ये चालू झाला आणि तेव्हापासून शेळीसखी ह्या प्रोजेक्टमध्ये मी काम करत होते. त्यावेळेस लोक असा विश्वास ठेवत नव्हती. लोक म्हणायचे की शेळ्यांमध्ये असं कृत्रिम रेतन नाही. इन्शिमेशन केलं, त्यानंतर शेळी आमची गाभण राहिली आणि गाभण राहिल्यानंतर परत 5 महिने 5 दिवसांनी शेळी ज्यावेळेस विली त्यावेळेस अक्षरशः तिथं एक यात्रा बघायला कशी लोक जमतात तशी तिथं त्या शेतकऱ्यांच्या घरी पिल्ली बघण्यासाठी जमा झाली. सुनीता यांचे पती धनंजय यांचा बैलांचे दागिने बनवण्याचा व्यवसाय होता. त्यांना हातभार लावण्यासाठी सुरुवातीला सुनीता यांनी टेलरिंग केलं. नंतर निमकर रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये शेळींच्या कृत्रिम रेतनाचं प्रशिक्षण घेतलं. सरकारी डॉक्टरांपुढे त्यांनी पहिला प्रयोग यशस्वी केला आणि गावागावात त्यांची ख्याती झाली. गावामध्ये त्या 13 शेळी डॉक्टरांचं प्रतिनिधित्व करतात. कृत्रिम रेतनानं काय होतं की आपल्याला वळू किंवा बोकड सांभाळायची गरज नाही आणि कमी पैशात आपल्याला जे मॅनेजमेंटचा खर्च आहे व्यवस्थापनाचा तो बोकडाचा वाचतो आणि कृत्रिम रेतन केल्यामुळं जुळ्या तिळ्याचे प्रमाणसुद्धा वाढते. उस्मानाबादी शेळीच्या वेटगेनपेक्षा सुद्धा बोर जातीच्या जी क्रॉस केलेली पिल्ली होती सदृढ आणि सशक्त आणि वजनदार, वेटगेन त्याचं अगदी महिन्याला वाढत होतं. कृत्रिम रेतन केल्यामुळं बोकडावर जे होणारा खर्च आहे 10-20 हजाराचा बोकड, त्याचं मॅनेजमेंट, त्याचं खाण्याचा खर्च किंवा पशुखाद्याचा खर्च तो कमी होतो आणि कृत्रिम रेतन केल्यामुळं शेतकऱ्याला बोकड सांभाळायची काही गरज नाही. शेळ्यांच्या उस्मानाबादी, बोर, दमास्कस, अल्पाईन बीटल या जातींवर त्या प्रयोग करतात. त्यांनी केलेल्या यशस्वी प्रयोगामुळे गावकऱ्यांचाही त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. या सगळ्यांमध्ये माणदेशी फाउंडेशननं त्यांना मोठं सहकार्य केलं. आतापर्यंत मी 4065 शेळ्यांना याय केलं आणि त्यातून 2265 शेळ्या वेलेल्या आहेत. बोर, दमास्कस, उस्मानाबादी आणि अल्पाईन बीटल अशा 4 जाती आहेत आणि त्याच्यामुळे लोकांचा विश्वास बसला की इन्शिमेशन हे केल्यानंतर काटक आणि स्ट्रॉंग होतात आणि वजनाला मांसाला जास्त असतात. ह्या शेळीसखी ह्या प्रोजेक्टमध्ये मी सध्या एकटी काम करत होते आणि 2 वर्षातच मी ट्रेनर पद हे मिळवलं आणि त्यात आता माझ्या पाठीमागे ज्या आमच्या शेळीसखी आहेत त्या आता 13 गोट डॉक्टर आहेत. शेळींच्या कृत्रिम रेतनाच्या क्षेत्रात सुनीता उल्लेखनीय कार्य करतायत. जिल्ह्यातील एकूण 50 गावात शेळ्यांमधील कृत्रिम रेतनाचे ते प्रयोग करतात. कोणतीही पदवी नसताना केवळ प्रशिक्षणावर त्यांनी हे प्रयोग यशस्वी केले. पुढे शेळींबाबतच्या प्रशिक्षणासाठी आणि उपचारांसाठी गोट युनिव्हर्सिटी स्थापन करण्याचं त्यांचं स्वप्न आहे. त्यांच्या स्वप्नांना आणि त्यांच्या कार्याला एबीपी माझाच्या शुभेच्छा. सुनील दिवाण, एबीपी माझा, पंढरपूर.